Hi students, I am Parmeshwar Lokhande, working as lecturer in Swedish College of Engineering, Pandharpur, and today we are going to learn a new topic, belongs to organic chemistry, and name of the topic is polymers. So let's start. Introduction. Polymers derived from Greek words poly means many and mers means units or parts. That means we can define polymers are macromolecules having higher molecular weight and composed of smaller repeating unit called monomers. Greek word cha je meaning ahe hita poly mhanje kay asnar ahe many asnar ahe ani mers kiwa meros means units or parts. These units or parts are combined together and it is after polymerization get converted into a large macromolecule. It is called as the polymer. Macromolecules formed by the combination of large number of small molecules known as the monomers. Monomers are having with small molecular weight. Polymers can be classified as plastic, resin, example elastomer, example is rubber, fibers, nylon and terephthalate. These are the examples of the fibers. Then we know that DNA in human body, protein, nerve fiber, muscle, nails, hair, hairs, all these are the polymers. Toys we make for children, tires, rubbers, plastic bottles, rubber bands, PVC pipes and polythene bags, all these are the example of polymers. Raincoats, paints, these are also polymers. So next is the properties of polymer depend on their molecular configuration, the degree of polymerization, branching and cross-linking. Next is the definition. Polymers are high molecular weight compounds whose structure are composed of large number of simple repeating units. Repeating units are usually obtained from low molecular weight simple compounds referred to as the monomers. These polymers are formed by combination of monomers. Monomers are having lower molecular weight and after this combination these monomers are get converted into the large macromolecule. This large macromolecule is known as the polymer. Here one definition of monomer is given also. Monomer is a macromolecule. It is smaller molecule which combines with each other to form polymer. For example, ethylene, we know that it is the example of monomer. Phenyl chloride, styrene, butadiene, acrylonitrile, all these are the examples of the monomers. After polymerization, ethylene are get converted into the polyethylene, phenyl chloride is get converted into the polyvinyl chloride, styrene is get converted into the polystyrene, it is called as PS, butadiene, acrylonitrile, these are after combination gives converted into the respective polymers. Then next part is the classification of polymers. Classification based on source. This is the first type of classification. By based on the source or origin, it is divided into the natural polymer, semi-synthetic polymer and synthetic polymer. We know that what is the natural polymer. It is made from plants and animals, or we get it from nature. That is why it is called as the natural polymer. Examples are protein, cellulose, starch, resin and rubber. The next part is the semi-synthetic polymer. Cellulose derivatives as a cellulose acetate, it is also called as rayon, and cellulose nitrate, all these are examples of semi-synthetic. That means natural, after reaction, chemical reaction, for its modification it is get converted into the modified into the properties and get converted into the semi-synthetic polymers are usual examples of this subcategory. These are the examples: cellulose acetate, rayon, cellulose nitrate, these are example of semi-synthetic polymer. The next is the synthetic polymers. A variety of synthetic polymers as plastic, polythene, synthetic fiber, nylon 66 and synthetic rubber, bunias, bunion, these are the examples of man-made
polymers extensively used in daily life as well as in industry. These synthetic polymers are man-made polymers. Next to that, classification based on structure. Structure nusar is a classification kasa kele jata baga. Linear madhe, branched chain madhe, ani cross link network polymer madhe is a classification kele jata. Linear polymer are those it consist of, it is formed after combination of monomers and it is get converted into the long linear chain having without any branch. It is called as the linear polymers. These polymers have high density polyethylene. These are the example polyethylene, polyvinyl chloride. These are the represented as like show here in the diagram. These are the linear polymers. It is called as linear polymers. Then next is the branched chain polymers. Branched chain polymers are also long linear chain having some branches into its structure. That is why it is called as the branched chain polymers. For example, low density polyethylene, polypropylene, these are the structure are depicted as given in diagram. We can see here. These are called as the branched chain polymers. Next to that, cross-linked or network polymer. These are usually formed from bifunctional and trifunctional monomers and it contains strong covalent bond between various linear chains. For example, bakelite, which are formed by condensation of phenol and formaldehyde. These are the example of cross-linked or network polymer. Then melamine is also example of this type. These polymers are depicted as follows. Here we can see that such type of polymers are having with large networks in between the chain. These are the strong polymers because large amount of force are required to break down its bonds. Next one, then we can also classify polymer on the basis of molecular forces. What are the molecular forces? Molecular forces bind a polymer through hydrogen bonding and van der Waals forces. Such type of molecular forces can be classified or classification based on molecular forces as like that elastomer, then fiber, then thermoplastic, thermosetting. These are the classification which are based on molecular forces. First one is elastomer. We know what is elasticity. Due to cross linking, tearing is prevented in elastomer. Polymer shows elasticity property, neoprene and vulcanized rubber. These are the examples of elastomer. Next to that, fibers. Example मध्ये आपण सांगू शकतो नायलॉन 6 हे जे एग्जांपल आहे तर ते कशाचं असणार आहे फायबरचं असणार आहे की ज्यामध्ये ई कॅप्रोलॅक्टम जे आहे आफ्टर पॉलिमरायझेशन इट इज गेट कन्वर्टेड इनटू नायलॉन 6 देन थर्मोप्लास्टिक द प्लास्टिक व्हिच आर ऑब्टेनड बाय ऍडिशन पॉलिमरायझेशन रिएक्शन इट इज कॉल्ड एज थर्मोप्लास्टिक फॉर एग्जांपल पॉलिथिन आफ्टर दैट पॉलिस्टायरीन दीज आर द एग्जांपल्स ऑफ द थर्मोप्लास्टिक पॉलिमर. देन नेक्स्ट वन इज द थर्मोसेटिंग प्लास्टिक. दीज आर जनरली ऑब्टेनड बाय कंडेंसेशन रिएक्शन हैविंग टू डिफरेंट टाइप्स ऑफ मोनोमर्स हैविंग विथ डिफरेंट फंक्शनल ग्रुप एंड बाय कॉम्बिनेशन ऑफ सच मोनोमर्स दे आर गेट कन्वर्टेड इनटू थर्मोसेटिंग प्लास्टिक. फॉर एग्जाम्पल नायलॉन 66 एंड बकेलाइट. दीज आर द एग्जाम्पल ऑफ थर्मोसेटिंग प्लास्टिक. देन इट इज ऑल्सो बेस्ड ऑन ग्रुप पॉलिमराइजेशन रिएक्शन. Copolymerization reaction are divided into the homopolymers and heteropolymers. When same types of monomers are linked together during the addition reaction, it is called as the homopolymer. And when two different types of monomers are joined or linked together by condensation reaction, then it is called as the heteropolymer. For example, Buna S, Buna N, neoprene, nylon 66. We see here monomers joined or linked together are having different types. Then next is the polymerization. Polymerization is the process in which large
number of small molecules called monomers combined to form big molecule called as the polymer. With or without elimination of simple molecules like water or methanol. These are the definition of polymerization. During polymerization reaction, small number of monomers, small molecular weight monomers are linked or joined together. After combination, it will get converted into the polymer without or with elimination of simple molecules like water, methanol, then HCl, hydrochloric acid, like that. Then next is the degree of polymerization. It is represented by letter N and is defined as number of monomeric unit that in a micromolecule or polymer. It is called as degree of polymerization because in reality polymer consists of chains of different length. The average value is particularly used here. Then in types of polymerization, three more classification will be here classified according to the types of polymerization. Addition polymerization is the first, condensation is the second, and copolymerization is the third. Then what is condensation polymerization? It is also called as chain growth polymerization. Addition polymerization, in addition polymerization, same types of monomers are joined or linked together without elimination of simple molecules. Such type of polymerization reactions are called as the addition polymerization reaction. Then second one is the condensation polymerization, when two or more than two different monomers having with different functional groups when are combined together by the condensation reaction, such type of polymerization are called as the condensation polymerization. In condensation polymerization reaction, simple molecules like water, methanol, hydrochloric acid are eliminated. And third one is the copolymerization, when two different monomers are joined together. Here a short branching is there in copolymerization reaction. Next we can see here what is the addition polymerization. It is also called as chain growth polymerization. In addition polymerization is the polymer which is formed by an addition reaction. म्हणजे हे जे polymers तयार होणार आहेत तर ते कशा मुळे तयार होणार आहेत, addition reaction मुळे तयार होणार आहेत. Addition reaction झाल्यानंतर initially reactant should have at least one double bond, because in this process this double bond are breaked into the breaked and radicals are formed on the adjacent carbon atom, and they are such type of radicals are during they are combined together and resulting in the formation of the product as a polymer. Simple example hit ghetlela ahe, ethene cha ghetlela ahe. Ethene ha initial monomer ahe ani ha jar ethene hit combine zala, इथिन मध्ये असणारा जो डबल बॉन्ड आहे तर त्या मधला एक बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर काय केले जातील, इथं रॅडिकल्स फॉर्म केले जातील. हे रॅडिकल्स जे आहेत ते काय होणार आहेत, इथं रिस्पेक्टिव कार्बन ऍटम वर येणार आहेत आणि हे रॅडिकल्स परत काय करतात, असे n नंबरचे रॅडिकल्स ज्यावेळेला एकत्र आणले जातील, कंबाइन केले जातील, तेव्हा त्याचं कन्वर्जन जे आहे ते कशामध्ये होणार आहे, इथं पॉलिथिन पॉलिमर मध्ये होणार आहे, किंवा त्याला आपण पॉलीइथिलीन असे सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर काय कॉमन एग्जांपल्स दिलेले आहेत ऍडिशन पॉलिमरचे, बघा नाव दिलेले आहे, फॉर्म्युला दिलेला आहे, त्यानंतर मोनोमर आहे, व्हाट आर इट्स प्रॉपर्टीज अँड यूजेस आर आल्सो गिवन हियर. फर्स्ट वन इज पॉलीइथिलीन, लो डेन्सिटी आहे म्हणून इथं ऍब्रिव्हिएशन केलेलं आहे LDPE. फॉर्म्युला आहे CH2CH2N, N नंबर्स. मोनोमरचा फॉर्म्युला आहे CH2 डबल बॉन्ड CH2. हा जो डबल बॉन्ड आहे त्यामधला एक बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर काय होणार आहे, रॅडिकल फॉर्मेशन होणार आहे आणि हे जे रॅडिकल्स आहेत ते कॉम्बिनेशन प्रोसेसने कंबाईन केले जातील आणि त्याचं कन्वर्जन जे आहे ते कशामध्ये केलं जाईल, CH2 CH2 N नंबरमध्ये केलं जाणार आहे. प्रॉपर्टीजमध्ये जर बघितलं आपण तर हे जे लो डेन्सिटी पॉलिइथिलीन आहे ते सॉफ्ट आहे, वॅक्झी आहे, सॉलिड आहे. आणि युजेस जर बघितलं आपण तर फिल्म रॅप करण्यासाठी आणि प्लॅस्टिक बॅग बनवण्यासाठी ह्या पॉलिइथिलीनचा वापर केला जातो. त्यानंतर सेकंड आहे पॉलिइथिलीन, हाय डेन्सिटी पॉलिइथिलीन. इट इज रिप्रेझेंटेड ॲज HDPE. सेम फॉर्म्युला असणार आहे,
डेंसिटी फक्त इथे काय असणार आहे हाई असणार आहे रिजिड आहे हे आणि ट्रान्सलूंट सॉलिड आहे इलेक्ट्रिकल इन्सुलेशन साठी बॉटल बनवण्यासाठी किंवा टॉयज बनवण्यासाठी लहान मुलांची खेळणी बनवण्यासाठी ह्या हाई डेंसिटी पॉलिएथिलीनचा वापर केला जातो त्यानंतर नेक्स्ट आहे पॉलीप्रोपिलीन फॉर्म्युला आहे इथे CH2CH2CH3N आणि प्रोपिलीनचा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे सगळ्यांना CH2 डबल बॉन्ड CHCH3 दिस डबल बॉन्ड ड्यूरिंग द कॉम्बिनेशन विल बी ब्रेकड अँड इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू द रॅडिकल प्रॉपर्टीजमध्ये ॲटॅक्टिक जर असेल ॲटॅक्टिक आणि आयसोटॅक्टिक ह्या ज्या पोझिशन आहेत डिफरंट टाईपच्या फंक्शनल ग्रुपच्या तर ते आपण नेक्स्ट स्लाईडमध्ये डिस्कस करणार आहोत ॲटॅक्टिक जर नेचर असेल पॉलीप्रोपिलीनचं तर सॉफ्ट इलॅस्टिक सॉलिड असणार आहे ते आणि आयसोटॅक्टिक जर असेल तर काय असणार आहे हार्ड स्ट्रॉंग सॉलिड असणार आहे सिमिलर टू LDPE इट इज यूज्ड फॉर मेकिंग द कार्पेट्स अँड अपहोस्टलरी देन नेक्स्ट इज द पॉलीफिनाइल क्लोराईड फिनाइल क्लोराईडचा फॉर्म्युला आहे CH2 डबल बॉन्ड CCl Cl2 देन आफ्टर जॉइनिंग ऑफ मोनोमर्स इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू द पॉलीफिनाइल क्लोराईड CH2 डबल बॉन्ड CHCl हा फॉर्म्युला असणार आहे स्ट्रॉंग रिजिड सॉलिड आहे पाईप्स बनवण्यासाठी साईडिंगसाठी आणि फ्लोरिंगसाठी काय करू शकतो आपण ह्या PVCचा वापर करू शकतो पॉलीफिनिलिडिन क्लोराईड इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज SrNa फॉर्म्युला इज हिअर गिवन स्टायरिन CH2 डबल बॉन्ड CHC6H5 इट इज हार्ड रिजिड क्लिअर सॉलिड सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्वंट इट इज ऑल्सो यूज्ड फॉर मेकिंग द टॉयज कॅबिनेट्स देन इट इज ऑल्सो यूज्ड ॲज ए आयडियल पॅकेजिंग मटेरियल देन नेक्स्ट एक्झाम्पल इज पॉली ॲक्रिलो नायट्राईल पॉलिस्टायरीन बघितलेलं आहे आपण त्यानंतर नेक्स्ट आहे पॉली ॲक्रिलो नायट्राईल इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज पॅन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ऑर्लॉन रिमेंबर दिस नेम ऑर्लॉन ऑर्लॉन इज द अनदर नेम फॉर पॉली ॲक्रिलो नायट्राईल देन फॉर्म्युला ऑफ पॉली ॲक्रिलो नायट्राईल इज CH2 डबल बॉन्ड CHCN इन द कॅरेक्टरिस्टिक्स ऑर प्रॉपर्टीज वी कॅन सी हिअर पॉलीॲक्रिलो नायट्राईल इज हाय मेल्टिंग सॉलिड सॉल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्वंट इट इज यूज्ड फॉर मेकिंग द ब्लँकेट्स अँड क्लोदिंग देन PTFE इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज पॉली टेट्रा फ्लोरो इथिलीन जे नाव आहे ते जे काय असणार आहे पॉली टेट्रा इथिलीन असणार आहे टेट्रा फ्लोरो इथिलीन असणार आहे चित जर बघितलं आपण फॉर्म्युला आहे CF2 डबल बॉन्ड CF2 म्हणजे इथिलीनमधले सगळे जे हायड्रोजन ॲटम्स आहेत तर ते कशाने रिप्लेस केलेले आहेत फ्लोरिन रिप्लेस केलेले आहेत म्हणून ह्याला काय म्हणलेलं आहे फ्लोरिनची संख्या 4 आहे टेट्रा फ्लोरो म्हणलेलं आहे त्यासाठी टेट्रा फ्लोरो इथिलीन रेझिस्टन्स टू द हाय टेम्परेचर स्मूथ अँड सॉलिड दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ पॉलीटेट्रा फ्लोरो इथिलीन इट इज नॉन स्टिक टू द सर्फेसेस अँड इट इज यूज्ड फॉर इलेक्ट्रिकल इन्सुलेशन प्रोसेस देन नेक्स्ट इज पॉलीमिथिल मिथाॲक्रिलेट मिथाइल मिथाॲक्रिलेटचा फॉर्म्युला आहे CH2 डबल बॉन्ड CCH3CO2CH3 हार्ड आहे ट्रान्सपरंट सॉलिड आहे इट इज यूज्ड फॉर लाइटिंग द कवर्स साइन्स स्कायलाइट्स देन नेक्स्ट इज द सिस पॉली आयसोप्रिन नॅचरल रबर आयसोप्रिन इज द युनिट ऑफ रॉ रबर हियर स्ट्रक्चर ऑफ आयसोप्रिन इज CH2 डबल बॉन्ड CHC CH3 डबल बॉन्ड CH2 इट इज सॉफ्ट अँड स्टिकी सॉलिड इट विल रिक्वायर्ड फल्कनायझेशन प्रोसेस बिकॉज इट हॅव मेनी ड्रॉबॅक्स लाईक फेन इट इज हिटेड ॲट हाय टेम्परेचर इट विल बिकम सॉफ्ट अँड इन विंटर सीझन इट विल बिकम हार्ड अँड ब्रिटल वॉटर ॲब्झॉर्बिंग कॅपॅसिटी ऑफ सच रॉ रबर इज हाय आफ्टर ऑक्सिडेशन प्रोसेस इट विल बिकम टार्निश दॅट इज वाय सम केमिकल ट्रीटमेंट्स आर नेसेसरी फॉर इम्प्रूव्ह इट्स प्रॉपर्टीज ऑफ रॉ रबर ऑर नॅचरल रबर अँड वी नो दॅट वी डू फल्कनायझेशन प्रोसेस फॉर रॉ रबर देन पॉलीक्लोरोप्रिन सिस अँड ट्रान्स क्लोरोप्रिनचं स्ट्रक्चर दिलेलं आहे CH2 डबल बॉन्ड CHC Cl डबल बॉन्ड CH2
टफ आहे रबर लाइक सॉलिड असणार आहे हे सिंथेटिक रबर ऑइल रेजिस्टेंस त्यानंतर कंडेंसेशन पॉलिमरायझेशन आहे ऍडिशन पॉलिमरायझेशन आणि ते जे एग्जांपल आपण बघितले त्यानंतर नेक्स्ट आहे कंडेंसेशन पॉलिमरायझेशन इट इज आल्सो कॉल्ड अ स्टेप वाइज पॉलिमरायझेशन कंडेंसेशन पॉलिमरायझेशन इज द पॉलिमरायझेशन इन व्हिच टू ऑर मोर देन टू different types of monomers are joined together by condensation reaction with elimination of simple molecules like water, hydrochloric acid or ammonia. This is the definition. Then in condensation polymerization, polymers may have different functional group. ह्याच्यामध्ये काय असायला पाहिजेत डिफरंट फंक्शनल ग्रुप असायला पाहिजेत आणि एक्झाम्पल हे इथं घेतलेलं आहे आपण फ्री इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे हे नायलॉन 66 नायलॉन 66 इज प्रिपेअर्ड बाय युझिंग द मोनोमर ऑफ हेक्झामिथिलीन डायामाइन अँड ॲडिफिक ॲसिड हेक्झामिथिलीन डायामाइनचं फॉर्म्युला आहे NH2CH26NH2 आणि ॲडिफिक ॲसिडचा फॉर्म्युला आहे COOH CH2 4 times COOH. When this hexamethylene diamine and adipic acid are combined together by condensation or after condensation polymerization, these monomers are combined together and resulting in the formation of new polymer and molecular formula of that polymer is NH CH2 6 times NH CO CH2 4 CO. एन नंबरमध्ये असणार आहेत हे आणि अशा टाईपचं जर कंडेन्सेशन होत असेल तर वॉटर मॉलिक्यूल हा डेफायनाइटली तिथं काय केला जातो रिमूव्ह केला जातो हेक्झामिथिलीन डाय अमाइन म्हणलेला आहे कंपाऊंडला इथं म्हणजे हेक्झा मीन्स 6 कार्बन ॲटम्स आर देअर डाय अमाइन म्हणलेला आहे डाय अमाइन म्हणजे दोन अमाइनचे ग्रुप आहेत दोन्ही साईडला हेक्झामिथिलीनच्या आणि ॲडिपिक ॲसिडमध्ये कार्बनची संख्या असणार आहे 4 आणि कार्बोक्झिलिक जे ग्रुप असणार आहेत कार्बोक्झिलिक ॲसिडचे ते किती असणार आहेत बोथ साईडला असणार आहेत तर हे जे आहे ते काय केलं जाईल कंबाईन केलं जाईल आणि आफ्टर कॉम्बिनेशन वी विल गेट कंडेन्सेशन प्रोडक्ट अँड नेम ऑफ द प्रोडक्ट इज नायलॉन 66 नायलॉन 66 म्हणलेलं आहे म्हणजे 6 6 जर आपण हेक्झामिथिलीन डायमंडमध्ये कार्बनची संख्या बघितली तर किती आहे 6 आहे आणि जर ॲडिपिक ॲसिडमध्ये जर बघितली तर ती सुद्धा किती आहे कार्बनची संख्या 6 आहे म्हणून ह्याला नाव देताना काय दिलेलं आहे नायलॉन 66 देन नेक्स्ट एक्झाम्पल इज युरिया फॉर्मल्डिहाइड पॉलिमर दिस टाईप ऑफ पॉलिमर वी कॅन ऑल्सो प्रिपेअर्ड फ्रॉम कंडेन्सेशन रिॲक्शन इट इज प्रिपेअर्ड बाय युझिंग फॉर्मल्डिहाइड अँड युरिया ॲज अ मोनोमर आफ्टर condensation reaction of formaldehyde and urea these are get converted into the intermediate OHCH2 NHC double bond O NHCH2OH and after formulation formaldehyde reaction it is get converted into the urea formaldehyde polymer then some condensation polymers are given here examples पहिलं जे एक्झाम्पल आहे नायलॉन 66 हे बघितलेलं आहे आपण ॲडिपिक ॲसिड आणि हेक्झामिथिलीन डायामाइनच्या सहाय्यानं ह्या मोनोमरच्या सहाय्यानं आपण काय करत असतो कंडेन्सेशन केल्यानंतर जे स्ट्रक्चर मिळणार आहे आपल्याला तर ते कशाचं असणार आहे डेफायनेटली नायलॉन 66 असणार आहे इट इज यूज्ड फॉर मेकिंग द फॅब्रिक्स फॉर क्लोदिंग स्पोर्ट्स वेअर कोम्स अँड ब्रिस्टिस ऑफ द ब्रशेस म्हणजे ह्याचा वापर आपण क्लोदिंगसाठी स्पोर्ट वेअरसाठी कोम्बसाठी किंवा ब्रशेसचे ब्रिटल्स जे आहेत तर ते बनवण्यासाठी काय करत असतो नायलॉन 66 यूज करत असतो त्यानंतर नेक्स्ट आहे कंडेन्सेशनचं एक्झाम्पल नायलॉन 6 इट इज प्रिपेअर्ड बाय कॅप्रोलॅक्टम अँड रिंग ओपनिंग आफ्टर इन कॅप्रोलॅक्टम दिस पॉलिमर आर गेट कन्व्हर्टेड इन टू NHC double bond O CH2 6 NHC double bond O CH2 6 NHCO तर हे जे आहे ते नायलॉन 6 असणार आहे मेनली इट इज यूज्ड फॉर मेकिंग द कॉर्ड्स फॉर टेप्स टाईप्स रोप्स अँड फॅब्रिक्स तर ह्यासाठी काय करत असतो रोप्स फॅब्रिक्स वगैरे बनवण्यासाठी नायलॉन 6 चा वापर करत असतो आपण पॉलिस्टरचं एक्झाम्पल दिलेलं आहे इथिलिन ग्लायकॉल आणि टर्थॅलिक ॲसिडपासून पॉलिस्टर बनवत असतो आपण आणि यूज जो आहे तो फायबर्स आणि सेफ्टी हेल्मेट बनवण्यासाठी ह्या पॉलिस्टरचा वापर करतो त्यानंतर फिनॉल फॉर्मल्डिहाइड हे एक एक्झाम्पल दिलेलं आहे फिनॉल फॉर्मल्डिहाइड रिजिन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द बकेलाइट इट इज प्रिपेअर्ड बाय युझिंग फिनॉल अँड फॉर्मल्डिहाइड
after condensation reaction it will be get converted into the phenol formaldehyde resin or phenol formaldehyde polymer. These are called as the also called as the bakelite. आता यूज जो आहे तो स्विच बनवण्यासाठी इलेक्ट्रिसिटी स्विच असतील प्लग असतील प्रेशर कुकर किंवा आयरनचे हँडल असतील तर हे बनवण्यासाठी आपण फिनॉल फॉर्मल्डिहाइड रेजिनचा वापर करत असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मेलामाइन. हे जे आहे ते मेलामाइन आणि फॉर्मल्डिहाइड पासून बनवतो आपण. स्ट्रक्चर व्यवस्थित लक्षात ठेवा. इन एरोमॅटिक रिंग थ्री कार्बन ऐटम्स आर रिप्लेस्ड बाय नायट्रोजन ऐटम अँड अदर थ्री कार्बन ऐटम्स आर ऐर अटॅच्ड विथ सेम type of functional group that is amine. This is used for manufacturing in the trays, clocks, knobs and handles of the utensils. Such type of melamine polymer are used for these purposes. Then copolymerization. Copolymerization is defined as the process of combining two polymers that are different. Copolymerization मध्ये सुद्धा काय केले जाणार आहे, different type चे monomer एकत्र आणले जाणार आहेत, join केले जाणार आहेत, link केले जाणार आहेत आणि त्याचा जो product असणार आहे तो काय असणार आहे, large macromolecule, it is called as the polymer. One example is given here, 1,3-butadiene when combined with styrene, it is get converted into the butadiene styrene polymer, it is called as the BUNA S. तर ह्याला आपण काय म्हणतो, बुना एस असं म्हणतो. एस स्टँड्स फॉर स्टायरीन अँड ब्युना इट इज स्टँड्स फॉर 1,3-ब्युटाडायन. बुना एन असेल तर काय असणार आहे, इथं 1,3-ब्युटाडायन रिॲक्टेड अलॉंग विथ ॲक्रिलोनायट्राइल अँड इट इज कन्व्हर्टेड इन टू बुना एन. म्हणजे दोन डिफरंट टाईपचे मोनोमर्स ह्या कोपॉलिमरायझेशनमध्ये काय होत असतात, एकत्रित आणले जातात, कंबाईन केले जातात आणि त्याचं कन्व्हर्जन जे आहे ते काय केलं जातं, पॉलिमरमध्ये केलं जातं. सेम एक्झाम्पल घेतलेला आहे पुढं. पॉलिमर्स विच आर फॉर्म बाय कंबाइनिंग टू डिफरंट मोनोमर्स इन अल्टरनेटिंग फॅशन आर कॉल्ड एज द कोपॉलिमर्स. अल्टरनेटिंग फॅशननं हे काय केले जाणार आहे, जाणार आहे तिथं कंबाईन केले जाणार आहेत. फर्स्ट इज द स्टायरीन ॲरोमॅटिक रिंग, इट इज कनेक्टेड विथ सी एच डबल बॉन्ड सी एच टू. देन 1,3-ब्युटाडायन लाईन फॉर्म्युला आहे इथं ब्युटाडायन. आणि अल्टरनेटिंग फॅशन हे जर जॉईन केलं तर त्याचं कन्व्हर्जन जे आहे ते कशामध्ये होणार आहे, ब्युटाडायन स्टायरीन रबरमध्ये, त्याला जर आपण काय म्हणतो, बुना येस असं म्हणतो. त्यानंतर हे बघायच्या अगोदर आपण काय प्रिपरेशन जे आहेत पॉलिमरची, तर त्याची एक्झाम्पल्स बघणार आहोत इथं. इथिलिन आफ्टर पॉलिमरायझेशन गेट कन्व्हर्टेड इन टू द पॉलिइथिलिन. देन स्टायरीन आफ्टर पॉलिमरायझेशन रिॲक्शन इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू द पॉलिस्टायरीन. नेक्स्ट एक्झाम्पल इज फिनॉल फॉर्मल्डिहाइड. फिनॉल फॉर्मल्डिहाइड मोनोमर्स आर लिंक्ड टुगेदर बाय कंडेन्सेशन रिॲक्शन अँड इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू द फिनॉल फॉर्मल्डिहाइड पॉलिमर, इट इज ऑल्सो कॉल्ड एज बकेलाइट. नेक्स्ट वन इज द कॅप्रोलॅक्टम. फेन मोनोमर ऑफ कॅप्रोलॅक्टम are joined or linked together, then it is converted into the nylon 6. That is why monomer of nylon 6 is the e-caprolactam. Then when hexamethylene diamine and adipic acid, these two monomers are combined together, it is get converted into the nylon 6,6. तर त्याचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे, नायलॉन 6,6 मध्ये होणार आहे. त्यानंतर इथिलिन ग्लायकॉल प्लस डीएमटी डायमिथिल टर्थॅलेट असं म्हणतो त्याला आपण. हे जे कन्व्हर्जन जे आहे ते कशामध्ये असणार आहे, डॅक्रॉनमध्ये कन्व्हर्जन केलं जाणार आहे. डॅक्रॉन नावाच्या पॉलिमरमध्ये कन्व्हर्जन केलं जाणार आहे. बुना एसमध्ये 1,3-ब्युटाडायन फेन क्रिएटेड विथ स्टायरीन इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू द बुना एस. बुना एन असेल तर मोनोमर्स असणार आहेत 1,3-ब्युटाडायन आणि ॲक्रिलोनायट्राइल, इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू द बुना एन. त्यानंतर व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल इज गिवन हिअर डायनेल, इट इज द को पॉलिमर ऑफ फिनाइल क्लोराईड अँड ॲक्रिलोनायट्राइल. बाय दिस वे वी कॅन प्रिपेअर डायनेल. इट इज यूज्ड फॉर मेकिंग द ह्युमन हेअर विक. म्हणजे ह्युमन हेअर विक जे आहेत तर ते बनवण्यासाठी डायनेल ह्या पॉलिमरचा यूज केला जातो. त्यानंतर एक्झाम्पल आहे केवलार, इट इज प्रिपेअर्ड बाय कंडेन्सेशन रिॲक्शन ऑफ टर्थॅलिक ॲसिड अँड क्लोराईड प्लस फिनिलिन डायअमाइन. आफ्टर दॅट इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू केवलार. इट इज यूज्ड फॉर मेकिंग द बुलेट प्रूफ हेल्मेट. बुलेट
प्रूफ हेल्मेट बनवण्यासाठी आपण काय करत असतो हेजा यूज करत असतो त्यानंतर लेक्झन नावाचे एक आहे तर लेक्झनचा वापर आपण विंडो बुलेट प्रूफ विंडो बनवण्यासाठी करतो डायमिथिल कार्बोनेट आणि बिस्फिनॉल ए हे काय असणार आहेत इनिशियल रिएक्टंट असणार आहेत किंवा मोनोमर्स असणार आहेत त्यानंतर व्हॉट इज डिफरेंस बिटवीन ऍडिशन चेन पॉलिमरायझेशन अँड कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन ऍडिशन पॉलिमरायझेशन आणि कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन मध्ये काय डिफरन्स आहे द मोनोमर मस्ट हॅव ॲटलिस्ट वन मल्टिपल बॉन्ड ऍडिशन पॉलिमरायझेशन जर घडवून आणायचं असेल तर ह्याच्यामध्ये काय असायला पाहिजे मोनोमरमध्ये ॲटलिस्ट एक मल्टिपल बॉन्ड असला पाहिजे डबल बॉन्ड असला पाहिजे फॉर एक्झाम्पल इथिलिन इथिलिन जर बघितलं आपण किंवा ॲसिटिलिन जर बघितलं तर ह्यामध्ये काय असणार आहे एक डबल बॉन्ड असणार आहे कारण डबल बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर रॅडिकल फॉर्मेशन होते रॅडिकल फॉर्मेशन नंतर कॉम्बिनेशन रिॲक्शन होते आणि कॉम्बिनेशन रिॲक्शन नंतर काय केले जाते तिथं टर्मिनेशन रिॲक्शन तर कॉम्बिनेशन रिॲक्शनला आपण काय म्हणतो चेन प्रोपॅगेशन असं म्हणतो चेन इनिशिएशन आहे प्रोपॅगेशन आहे आणि टर्मिनेशन आहे चेन इनिशिएशनमध्ये डबल बॉन्डमध्ये असणारा जो रॅडिक डबल बॉन्डमध्ये असणारा जो एक बॉन्ड आहे तो काय केला जाईल ब्रेकडाऊन केला जाईल इट विल गेट कन्व्हर्टेड इन टू द रॅडिकल अँड इन चेन प्रोपॅगेशन दीज रॅडिकल्स आर कंबाईन टुगेदर अँड बाय सम अदर केमिकल्स वी कॅन टर्मिनेट द चेन अँड इट मोनोमर्स आर गेट कन्व्हर्टेड इन टू द मॅक्रोमॉलिक्युल देन इन कंडेन्सेशन रिॲक्शन द मोनोमर मस्ट हॅव ॲटलिस्ट टू आयडेंटिकल ऑर डिफरंट फंक्शनल ग्रुप्स मोनोमरमध्ये काय असायला पाहिजेत इथं फंक्शनल ग्रुप असायला पाहिजेत नायलॉन 6-6 किंवा ग्लायकॉल जर आपण बघितलं तर इथं काय असणार आहेत डिफरंट टाईपचे फंक्शनल ग्रुप्स असणार आहेत जर आपण नायलॉन 6-6 हे प्रिपेअर करताना जर बघितलं आपण तर ह्यामध्ये काय असणार आहे इट इज प्रिपेअर्ड बाय हेक्झामिथिलिन डायमाइन म्हणजे दोन अमाइनचे फंक्शनल ग्रुप आहेत आणि ॲडिपिक ॲसिड जर बघितला तर दोन कार्बोक्झिलिक ग्रुप असणार आहेत तिथं म्हणजे कंडेन्सेशन रिॲक्शनच्या दरम्यान मोनोमरमध्ये काय असायला पाहिजे इन्स्टिट्यूट ऑफ डबल बॉन्ड इट शूड हॅव कंटेन डिफरंट टाईप्स ऑफ द फंक्शनल ग्रुप्स त्यानंतर नेक्स्ट बघा डिफरन्स मोनोमर्स ॲड ऑन टू गिव्ह पॉलिमर अँड नो अदर बाय प्रोडक्ट इज फॉर्म मोनोमर्स आर ॲड टुगेदर अँड रिझल्टिंग इन द फॉर्मेशन ऑफ द प्रोडक्ट as a polymer without elimination of simple molecules like water NH3 and hydrochloric acid ani condensation madhe jar baghitla monomers condense to give a polymer and by products such as water and methanol are formed mhanje condensation reaction cha darmyan monomer chi je condensation reaction ahe tar tyacha darmyan kay hoou shakto hita water sarka kiwa methanol sarka by product tito bahir padu shakto number of monomeric units इन ॲडिशन चेन पॉलिमरायझेशन डिक्रीजेस स्टीडिली थ्रू आउट द रिॲक्शन फाईल इन कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन मोनोमर्स डिसअपेअर्ड ॲट द अर्ली स्टेज ऑफ द रिॲक्शन इन द केस ऑफ ॲडिशन पॉलिमरायझेशन मॉलिक्युलर वेट ऑफ द पॉलिमर इज अन इंटिग्रल मल्टिपल ऑफ मॉलिक्युलर वेट ऑफ मोनोमर इन केस ऑफ कंडेन्सेशन मॉलिक्युलर वेट ऑफ द पॉलिमर नीड नॉट बी इंटिग्रल मल्टिपल ऑफ ए मोनोमर नेक्स्ट इज हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर इज फॉर्म ॲट वन्स इन ॲडिशन पॉलिमरायझेशन मॉलिक्युलर वेट ऑफ पॉलिमर रायजेस स्टीडिली थ्रू आउट द रिॲक्शन इन द कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन लॉंगर रिॲक्शन्स टाईम्स गिव्ह हायर यील्ड बट हॅव लिटिल इफेक्ट ऑन मॉलिक्युलर वेट अँड इन केस ऑफ कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन लॉंगर रिॲक्शन टाईम्स आर इसेन्शियल टू ऑप्टेन हाय मॉलिक्युलर वेट देन थर्मोप्लास्टिक्स आर प्रिपेअर्ड ऑर प्रोड्युस्ड बाय using addition polymerization reaction kiwa tela kay mhanto apan the plastics which are prepared by addition polymerization reaction it is called as thermoplastics while in condensation polymerization reaction the plastic which are prepared or formed by condensation polymerization reaction that particular plastic are called as the thermosetting plastic these two different plastics are prepared by using addition and condensation polymerization in addition polymerization homochain polymer are prepared and in condensation polymerization reaction heterochain polymer is obtained then next is the difference between thermoplastic resin and thermosetting resin thermoplastic resin madhe ani thermosetting resin madhe kay difference ahe they are formed by addition polymerization we know that the plastic which are prepared or formed by addition polymerization reaction it is called as the thermoplastic and the plastic which are prepared by using condensation polymerization reaction that plastic are called as the thermosetting resin or thermosetting plastic
In thermoplastic resin, it consists linear long chain polymer. Thermoplastic मध्ये काय असणार आहे linear long chain असणार आहे polymer ची आणि thermosetting resin मध्ये they consist of three dimensional network structure. तर thermosetting मध्ये three dimensional network like structure असणार आहे. त्यानंतर thermoplastic resin all the polymer chains are held together by weak van der Waal forces. जे थर्मोप्लास्टिक ने तयार झालेले रेजिन आहे किंवा ऍडिशन पॉलिमरायझेशन ने तयार झालेले रेजिन आहे तर ते काय असणार आहे इट कंटेन्स वीक वान डर वाल फोर्सेस आणि थर्मोसेटिंग मध्ये जे आपण रेजिन तयार करतो थर्मोसेटिंग रेजिन बाय कंडेंसेशन प्रोसेस इट इज लिंक्ड बाय स्ट्रॉंग कोव्हॅलेंट बॉन्ड तर त्याचं लिंकिंग कसं असणार आहे स्ट्रॉंग कोव्हॅलेंट बॉन्डिंग ने असणार आहे त्यानंतर दे आर वीक सॉफ्ट अँड लेस ब्रिटल थर्मोप्लास्टिक्स आर weak, soft and less brittle. They are strong, hard and more brittle. Thermosetting asnar ahe, thick asnar ahe, strong asnar ahe, hard asnar ahe, hard asle karanamule kay asu shakte hai, brittle asu shakte. Tyanantar in case of thermoplastic resin, they are soften on heating and harden on cooling. Jar soft त्याला जर हीट केलं आपण तर ते काय होत असतं सॉफ्ट होत असतं आणि कूलिंग केल्यानंतर परत काय होत असतं हार्ड होत असतं हिथं मात्र असं नाही दे डू नॉट सॉफन ऑन हीटिंग हिथं थर्मोसेटिंग प्लास्टिक आहे तर ते काय होत नाही हीट केलं तरी सुद्धा ते सॉफ्ट होत नाही आणि सॉफ्ट झालं तरी सुद्धा ते काय केलं जात नाही परत त्याच्या ओरिजिनल स्टेटला येत नाही किंवा ओरिजिनल पोझिशनला येत नाही दे कॅन बी रिमॉल्डेड थर्मोप्लास्टिक रेजिन जे आहे ते काय करू शकतो आपण रिमॉल्ड करू शकतो रियूज करू शकतो बाय हीटिंग प्रोसेस थर्मोसेटिंगच्या बाबतीत मात्र असं नाही आहे जर हीट केलं तर ह्यामध्ये जे असणारे क्रॉस लिंक्ड बॉन्ड आहेत ते काय केले जातात परमनंटली ब्रेकडाऊन केले जातात आणि त्याच्या ओरिजिनल स्टेटला कूलिंग झाल्यानंतर येत नाहीत म्हणजे हे काय करू शकत नाही आपण रिहीट करू शकत नाही याला ह्याचा रियूज करू शकत नाही किंवा रिमॉल्ट करू शकत नाही इन द केस ऑफ थर्मोप्लास्टिक रेझिन दे हॅव लो मॉलिक्युलर वेट इन द केस ऑफ थर्मोसेटिंग रेझिन दे हॅव हाय मॉलिक्युलर वेट दे आर सॉल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट्स and thermosetting plastics are insoluble in organic solvent. Preparation of addition polymers free radical mechanism दिलेला आहे इथं तर बघा कुठलाही जो डबल बॉन्ड असेल तर तो काय केला जातो इनिशियला ब्रेकडाऊन केला जाऊ शकतो किंवा कार्बन डायऑक्साईडचा मॉलिक्युल कार्बन डायऑक्साईड सारखा जर मॉलिक्युल असेल तर तो ब्रेकडाऊन केला जातो आणि त्याचं कन्वर्जन जे आहे ते काय होते इथं फिनाइल रॅडिकलमध्ये होत असतं फिनाइल रॅडिकल फेन आर ॲडेड अलॉंग विथ इथिलिन इट इज गेट कन्वर्टेड इन टू रॅडिकल and in chain propagation such radicals are combined together on large number and in after formation of such long chain long linear chain at the step of termination by adding some other chemical compounds these radicals are combined along with these chemicals and stop the chain this is why it is called as the चेन टर्मिनेशन ही जी चेन आहे ती काय केली जाते ह्या प्रोसेसच्या दरम्यान टर्मिनेट केली जाते तर नेक्स्ट आहे प्रॉपर्टीज ऑफ पॉलिमर्स ग्लास ट्रान्झिशन टेम्परेचर आहे टॅक्टिसिटी आहे मॉलिक्युलर वेट आहे देन व्हॉट इज द ग्लास ट्रान्झिशन टेम्परेचर द ग्लास ट्रान्झिशन टेम्परेचर इज द टेम्परेचर ॲट विच अमॉर्फस सॉलिड बिकम सॉफ्ट अपॉन हीटिंग ऑर ब्रिटल अपॉन कूलिंग द ग्लास ट्रान्झिशन टेम्परेचर इज लोअर दॅन दॅट ऑफ द मेल्टिंग पॉईंट ऑफ क्रिस्टलाईन फॉर्म इन इफ इट हॅज वन म्हणजे ग्लास ट्रान्झिशन टेम्परेचर जे काय असणार आहे तर ते काय असणार आहे इट इज लोअर दॅन मेल्टिंग पॉईंट मेल्टिंग पॉईंटपेक्षा हे ग्लास ट्रान्झिशन टेम्परेचर काय असणार आहे लोअर असणार आहे देन व्हॉट इज द टॅक्टिसिटी पॉलिफिन्स विथ साईड चेन हॅव स्टिरिओ सेंटर ऑन एव्हरी ऑदर कार्बन विथ सो मेनी स्टिरिओ सेंटर्स द स्टिरिओ केमिस्ट्री कॅन बी कॉम्प्लेक्स देअर आर थ्री मेन स्टिरिओ केमिकल क्लासिफिकेशन फॉर पॉलिमर्स one is atactic second one is isotactic and third one is syndiotic random orientation jar asal group chi chain var asnarya group chi tar tela kay mhanto apan atactic asa mhanto same orientation jar asal same functional groups are on same side then it is called as isotactic ani syndiotic diatactic mhanje kay asnar ahe alternating स्टिरिओकेमिस्ट्री असणार आहे अल्टरनेटिंग फॅशननं हे जे ग्रुप आहेत तर ते कार्बनला अटॅच झालेले असणार आहेत तर इथं लक्षात ठेवा सीईटीच्या दृष्टीनं सुद्धा हे अटॅक्टिक आयसोटॅक्टिक आणि सिंडायोटॅक्टिक हे जे मिनिंग जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे अटॅक्टिक म्हणजे रँडम ओरिएंटेशन आहे
आइसोटेक्टिक म्हणजे काय असणार आहे ऑल द स्टीरियो सेंटर्स हैव सेम ओरिएंटेशन एंड इन द केस ऑफ सिंडायोटेक्टिक अल्टरनेटिंग स्टीरियो केमिस्ट्री असणार आहे तर इथे दिलेला आहे बघा आइसोटेक्टिक ऑल मिथिल ग्रुप्स ऑन द सेम साइड सगळे जे मिथिल ग्रुप्स आहेत तर ते सेम साइडला आहेत म्हणजे ह्याला काय म्हणतो आपण आइसोटेक्टिक असं म्हणतो त्यानंतर सिंडायोटिक मध्ये मिथिल ग्रुप्स जे आहेत ते काय असणार आहेत दीज आर at the position on the alternate sides and atactic मदे methyl group जा है ते का असना रहे अस्ता व्यस्त randomly oriented तेला मनतो आपन then one example of condensation polymer is given here nylon 6 comes from the family of synthetic polymer known as the polyamide it was first introduced by Wallace Carothers on 28 February 1935 Nylon 6 is a polyamide made by the polycondensation of hexamethylene diamine and adipic acid and after polymerization reaction it is get converted into the nylon 6 ही जी reaction आहे ते आपण अगोदर पण बघितलेले आहे hexamethylene diamine चा formula आहे NH2CH26CNH2 प्लस एडिपिक एसिड चा फॉर्म्युला आहे CH2 4 बोथ साइडला काय असणार आहेत कार्बोक्सिलिक एसिड ग्रुप असणार आहेत आफ्टर पॉलिमरायझेशन रिएक्शन एंड कंडेंसेशन रिएक्शन दिस हेक्सामिथिलीन डायमाइन एंड एडिपिक एसिड मोनोमर्स आर जॉइंड टुगेदर लिंक्ड टुगेदर बाय कंडेंसेशन रिएक्शन एंड इट इज गेट कन्वर्टेड इनटू द नायलॉन 66 तर त्याचे कन्वर्जन कशामध्ये होणार आहे नायलॉन 66 मध्ये होणार आहे सिंपल मॉलिक्यूल वॉटर सारखा इथे काय केला जाणार आहे या रिएक्शनच्या दरम्यान एलिमेंट केला जाणार आहे देन प्रॉपर्टीज नायलॉन 66 पजेसेस एक्सलंट एब्रेशन रेजिस्टेंस एंड हाई मेल्टिंग पॉइंट एब्रेशन रेजिस्टेंस पॉवर काय असणार आहे इथे हाई असणार आहे आणि पॅकिंग जे असणार आहे इथे तर ते क्लोजली पॅकिंग असल्यामुळे इंटरमॉलिक्युलर फोर्स जो असणार आहे तो इथे स्ट्रॉंग असणार आहे आणि त्यामुळे मेल्टिंग पॉइंट सुद्धा काय असणार आहे इथे हाई असणार आहे High tensile strength exhibit only half of shrinkage in the steam. Tensile strength जा है ती high आहे. It also provides very good resistance to the photodegradation. Nylon 66 also has good advantages over industrial products because it reduces moisture. Sensitivity in raw products has high dimensional stability and melting point. These are the some properties. Then applications of nylon 66. It is used in the parachute because it is lightweight material and strong. Waterproof in nature, so it is also used to make swimwear. Swimwear बनवण्यासाठी waterproof असल्याकारणामुळे आपण nylon 66 चा वापर करतो. High melting point make it more resistance to the heat and friction, so it is suitable to be used in airports, offices, other places which are more liable to wear and tear. Nylon 66 being waterproof in nature is used to make machine parts. It is also used in the following like airbags, carpets, ropes, hoses. Hence, nylon 66 is very useful creation by mankind. Then next one example is given here, epoxy resin. It is prepared by using bisphenol A and epichlorohydrin. After condensation polymerization, these monomers of bisphenol A and epichlorohydrin, these are condensed together and it is get converted into the epoxy resin then properties high chemical resistance to the water acid alkalis solvent and other chemicals flexible it is tough possess very good heat resisting property excellent adhesion quality that is why it is also used for making in the glues uses dilele ahet surface coating ahe provide hard durable rust proof surface paint for ships and other marine uses primers for cars and steel pipes it is also used for making electrical insulation materials to prevent conduction of electricity enclosing transformers condensers capacitors and other electrical components or equipments and it have adhesive and glue property that is why it is widely used across many industries for its strong bonding properties it is used for used in aircraft flooring road and bridge surfacing concrete bonding automobile manufacturing plastic recycling symbols are given here in 1988
Society of the Plastic Industry developed a numeric code to provide uniform convention for different types of plastic containers. Here given one by one. First one is here PET. What is the meaning of PET? Polyethylene terephthalate plastic and water soda bottles. It is such type of sign we observe on plastic water bottles and soda bottles. Then second one is HDPE. It is such type of sign we see on laundry and dish detergents. Third one is PVC pipes, shower curtains. LDPE number 4, low density polyethylene, meaning ahe he ja grocery bags, sandwich bag banavnyasathi asha type che apan he je material ahe te use karto kiwa sign use karto. Then fifth one is PP, polypropylene. Syrup bottle astil, yogurt cup astil kiwa tupperware astil tar he banavnyasathi kay karto apan PP asa sign aslela je symbol ahe itha tar te tya respective polymer var asnar ahe. PS ahe polystyrene 6 number coffee cups ani disposable cutlery madhe he use karat asto. Tyanantar miscellaneous ahe any combination of 1-6 plastic other jar asel tar tithe 7. Tyanantar next ahe vulcanization of rubber. This is the most important process due to which we can convert raw rubber into the advanced rubber. So see here, vulcanization is the process of transforming plastic rubber compound into the highly elastic product by forming a three-dimensional cross-linked network structure in the rubber matrix. Many systems have been developed to vulcanize rubber compounds, among which sulfur and peroxide curing system remains the most desirable. The application of sulfur system leads to forming a sulfidic across links between the elastomer chains, while carbon-carbon bonds are formed in the peroxide curing. Both vulcanization system provide certain benefits to the cross-linked rubber articles, but also some disadvantages. Present work 6-2. तर हित सांगितले आहे बघा काय vulcanization म्हणजे simple definition काय आहे. Raw rubber is strongly heated with compound like sulfur, then sulfur will become a cross link or cross chain in between the isoprene unit, and it is get converted into the cross linked or network like product. Such type of rubber it is called as the vulcanization of rubber. Vulcanization process cha jo inventor ahe tar teje naav ahe Charles Goodyear. Ani vulcan ha jo word ahe tar teje meaning ahe German word ahe ha vulcan, god of fire. तर त्याला काय म्हणतो आपण गॉड ऑफ फायर असं म्हणतो. आणि सुरुवातीला ह्या गुडियरन काय केलेलं होतं तर रॉ रबर बरोबर सल्फर सारखे कंपाउंड किंवा बेंझोइल क्लोराइड सारखे कंपाउंड हे मिक्स करून हे जे आहे ते रबर काय केलेलं होतं हीट केलेलं होतं. आणि यानंतर त्याच्या लक्षात आलं की हे जे रबर आहे तर ते काय आहे क्विक स्ट्रॉंग टप आहे वॉटर ऍब्सॉर्बिंग कॅपॅसिटी ह्याची कशी आहे कमी आहे हीट रेझिस्टन्स पॉवर जास्त आहे. तर अशा टाइपच्या रबरला काय म्हणतो आपण व्हल्कनायझेशन ऑफ रबर असं म्हणतो. आणि गुड इयर हे जे नाव आहे तर हे सायंटिस्टचं नाव आहे आणि सध्या जी कंपनी आहे गुड इयर तर त्या गुड इयर सायंटिस्टच्या ऑनरसाठी हे नाव दिलं गेलेलं आहे. देर इज नो एनी रिलेशन ऑफ गुड इयर अँड गुड इयर कंपनी विच मेक्स रबर अँड टायर्स. सो लास्ट पार्ट इज हिअर लेट्स डिस्कस सम इम्पॉर्टंट मल्टिपल चॉईस क्वेश्चन. नायलॉन थ्रेड्स आर मेडअप ऑफ. नायलॉनचे जे थ्रेड्स आहेत तर ते कशापासून बनलेले आहेत आपण जर बघितलं इथं तर ह्यामध्ये पॉलिस्टर पॉलिमर आहे पॉलियामाइड पॉलिमर आहे पॉलिइथिलीन पॉलिमर आहे आणि पॉलिव्हिनाइल पॉलिमर आहे. तर नायलॉन 6-6 किंवा नायलॉन जे आहे तर ते कशापासून प्रिपेअर करतो आपण इथं तर ह्यामध्ये फंक्शनल ग्रुप हा आमाइन आहे हेक्झामिथिलीन डायामाइन. तर हे जे आहे ते बरोबर आन्सर आहे बी पॉलियामाइड पॉली पॉलिमर. विच ऑफ नेक्स्ट क्वेश्चन इज विच ऑफ द फॉलोइंग इज ब्रँचड पॉलिमर. लो डेन्सिटी पॉलिमर, सेकंड ऑप्शन पॉलिस्टर, हाय डेन्सिटी पॉलिमर अँड फोर्थ ऑप्शन इज नायलॉन. तर
branched polymer जा असणार आहे ते कुठला असणार आहे तर low density polymer असणार आहे त्यानंतर next question आहे on the basis of mode of formation of polymers polymers can be classified as addition polymers only as condensation polymers as copolymers as addition and condensation polymer तर इथं on the basis of mode of formation polymers can be classified into the addition and condensation तर d option जो आहे तो इथं बरोबर आहे Next is the process of heat softening, molding and cooling to the rigidness can be repeated for which plastic? तर इथं हे जे बरोबर आंसर आहे थर्मोप्लास्टिक The process of heat softening म्हणजे इथं काय सांगितलं आहे ज्या प्रोसेस मध्ये हीट केल्यानंतर त्या प्लास्टिकला काय करता येतं सॉफ्ट करता येतं सॉफ्ट केल्यानंतर ते मोल्ड करू शकतो आणि कूलिंग केल्यानंतर ते जे आहे ते काय होतं इथं त्याच्या ओरिजिनल स्टेटला येतं अशा टाइपचा जो प्लास्टिक आहे तर तो कुठला आहे थर्मोप्लास्टिक सो फर्स्ट आंसर इज करेक्ट हियर नेक्स्ट वन इज द पॉलिमर यूज्ड इन मेकिंग द हेअर सिंथेटिक हेअर विग्स इज मेड अप ऑफ तर इथं CH2CHCl फिनाइल क्लोराइड हे काय असणार आहे इथं बरोबर आंसर असणार आहे अगोदर पण आपण हे बघितलेलं आहे व्हिच ऑफ द फॉलोइंग मोनोमर्स फॉर्म बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स तर बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स बनवण्यासाठी खालीलपैकी कुठले मोनोमर्स यूज केले जातात बघा द हायड्रॉक्सी ब्यूटानॉइक ऍसिड प्लस 3 हायड्रॉक्सी पेंटानॉइक ऍसिड ग्लायसिन अमिनो कॅप्रोइक ऍसिड इथिलीन ग्लायकॉल थॅलिक ऍसिड बोथ ए एंड बी तर इथं जो ऑप्शन बरोबर आहे तो डी ऑप्शन बरोबर आहे आणि डी ऑप्शन काय आहे ए आणि बी म्हणजे 3 हायड्रॉक्सी ब्यूटानॉइक ऍसिड आणि 3 हायड्रॉक्सी पेंटानॉइक ऍसिड हे ही काय करू शकतो आपण बायोडिग्रेडेबल पॉलिमर साठी मोनोमर म्हणून यूज करू शकतो आणि ग्लायसिन आणि अमिनो कॅप्रोइक ऍसिड हे सुद्धा काय करू शकतो यूज करू शकतो इन ऍडिशन ऑफ नेक्स्ट क्वेश्चन इज इन ऍडिशन पॉलिमर मोनोमर यूज्ड इज तर इथं अनसॅच्युरेटेड कंपाऊंड यूज करत असतो आपण ऍडिशन पॉलिमरायझेशन च्या वेळेला मोनोमर मध्ये काय असायला पाहिजे इट शुड हॅव कंटेन ऍट लीस्ट वन डबल बॉन्ड दॅट इज वाय फर्स्ट आन्सर इज हिअर करेक्ट अनसॅच्युरेटेड कंपाऊंड्स डबल बॉन्डेड कंपाऊंड्स पॉलिमर फॉर्मेशन फ्रॉम मोनोमर स्टार्ट्स बाय द कंडेन्सेशन रिएक्शन बिटवीन द मोनोमर्स द कोऑर्डिनेट रिएक्शन बिटवीन मोनोमर्स conversion of monomer to monomer ion by the protons and hydrolysis of the monomers polymer formation from monomer je ahe tar te kasha madhe start hote it condensation reaction between the monomers next question which of the following statement is not correct for fibers fibers sathi khali dilelya paiki kutla statement barobar nahiye fibers possesses high tensile strength and high modulus second option fibers impact crystalline nature third characteristic feature of fiber are due to strong intermolecular forces and last option d is here all of these are correct तर हे जे स्टेटमेंट्स आहेत सगळी या सगळी तर ती काय असणार आहेत फायबर साठी करेक्ट असणार आहेत नेक्स्ट क्वेश्चन इज व्हिच ऑफ द फॉलोइंग डज नॉट अंडरगो ऍडिशन पॉलिमरायझेशन खाली दिलेल्यापैकी कुठलं जे मोनोमर आहे तर त्यावर ऍडिशन पॉलिमरायझेशन रिएक्शन होऊ शकत नाही तर हे तर बघितलं आपण विनाइल क्लोराईड इट ऑल्सो हॅव वन डबल बॉन्ड इट इज अनसॅच्युरेटेड कंपाऊंड ब्युटाडायन इट ऑल्सो कंटेन टू डबल बॉन्ड स्टायरिन ऑल्सो कंटेन डबल बॉन्ड सो आन्सर डी इज करेक्ट फॉर द पर्टिक्युलर क्वेश्चन ऑल ऑफ द अबो अंडर गोज ॲडिशन पॉलिमरायझेशन जे सगळे जे सगळे आहेत फिनाइल क्लोराईड आहे ब्युटाडायन आहे स्टायरिन आहे तर ते काय करू शकते तिथं ॲडिशन पॉलिमरायझेशन करू शकते तर इथं आपण थांबतोय थँक्यू